नमस्ते मुलांनो, आज आपण निबंध लेखन पाहूया। आजचा आपला विषय आहे मराठी राज्यभाषा दिन। 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा केला जातो। मराठी राज्यभाषा दिन। लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी। धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी। 27 फेब्रुवारी हा दिवस कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके कवी, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, लेखक, नाटककार कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस। कवी कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान खूप मोठे आहे। कवी कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले आहेत। आपल्या पुढील पिढीने मराठी भाषेचे संवर्धन करावे म्हणून 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो। मराठी राज्यभाषा दिनाला मराठी भाषा गौरव दिन असेही म्हटले जाते। काना, मात्रा, वेलांटीने नटलेली आपली मराठी भाषा खूप सुंदर आहे। आपल्या देशातील कवी, लेखक यांनी आपल्या लेखणीतून तसेच कवितांमधून मराठी साहित्यात मोलाचे योगदान दिले। संत ज्ञानेश्वर महाराज मराठी भाषेबद्दल सुंदर शब्दात म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजाशी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन। अनेक संतांनी ग्रंथाची रचना करून त्यांच्या साहित्यातून मराठी भाषेचा गौरव केला आहे। छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या मातीचे रक्षण केल्यामुळे मराठी भाषासुद्धा सुरक्षित झाली। मराठी भाषा ही महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे। आपल्या भारत देशातील 22 अधिकृत भाषांपैकी ही एक भाषा आहे। मराठी भाषा ही जास्त प्रमाणात महाराष्ट्र राज्यामध्ये वापरली जाते। गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, तामिळनाडू, छत्तीसगड या ठिकाणी सुद्धा मराठी भाषा बोलली जाते। आपली मराठी भाषा ही भारत देशात तर बोलली जातेच, पण आपल्या भारत देशातील अनेक लोक शिक्षणासाठी, नोकरीसाठी बाहेरील देशात म्हणजेच दक्षिण आफ्रिका, जर्मनी, युनायटेड किंगडम, ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड येथे जातात। त्यामुळे मराठी भाषा या देशातही बोलली जाते। आपल्या महाराष्ट्राला मराठी भाषेला खूप मोठा इतिहास आहे। याच भाषेने आपल्याला कुसुमाग्रज, बा भ बोरकर, केशवसूत, वि स खांडेकर, शांता शेळके, प्र के अत्रे, पु ल देशपांडे यांच्यासारखे प्रतिभावंत लेखक दिले। मराठी साहित्य अतिशय समृद्ध आहे आणि त्याची ओळख आजच्या आधुनिक पिढीला करून देणे गरजेचे आहे। इंग्रजी भाषा ही काळाची गरज आहे। आजची तरुण पिढी शिक्षणासाठी परदेशात जाते, तिथली बोलीभाषा त्यांनी जरूर शिकावी, परंतु आपली मायभाषा विसरू नये। ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला सागरा असे म्हणणाऱ्या सावरकरांचा हा देश आहे। परदेशी जाऊनही आपल्या देशावर आणि मायबोलीवर जीवापाड प्रेम करणारे हे लोकही याच महाराष्ट्राने आपल्याला दिलेले आहेत। म्हणूनच आपल्या या समृद्ध संपन्न अशा मायबोली मराठीचे संवर्धन करून तिचा प्रसार आणि प्रचार करण्याची नैतिक जबाबदारी आपलीच आहे, हे आपण कायम लक्षात ठेवायला हवे। आजच्या युवा पिढीला तसेच लहान मुलांना
मराठी साहित्याची गोडी लावायला हवी. यासाठी शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा घेतल्या जातात. मराठी ही आपल्यासाठी केवळ एक भाषा नसून ममतेचे, वात्सल्याचे आणि संस्कारांचे बोल आहेत. म्हणून म्हणावेसे वाटते, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.